नमस्कार मंडळी, आज आपण 100 वर्ष जुनी माझ्या आजीची चटणीची रेसिपी पाहणार आहोत। ही चटणी तुम्ही इडली, डोसा, वडा तसेच चपाती, भाकरी व तूप भात, दही भाताबरोबर देखील खाऊ शकता। तुम्हाला जर ही कशी बनवायची ते शिकायचे असेल तर कृपया व्हिडिओ स्किप करू नये ही विनंती। चला तर बघूया। आपल्याला लागणारे 60 ग्रॅम तीळ, पांढरे किंवा काळे कुठलेही वापरू शकता तुम्ही, तुमच्याकडे जे असतील ते वापरा। आणि हे तीळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत। हे मंडळी हे मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत आणि हे तांबूस लाल होस्तोपर्यंत भाजायचे। आणि ते तडतडून हे तडतडायला लागले की समजायचं की हे तीळ आता भाजले गेलेले आहेत। बघा कसे भाजले जात आहेत ते, बघा ते उडायला लागलेले आहेत आता तीळ। हे तीळ भाजून झालेले आहेत। ते तीळ एका बाजूला काढून घ्यायचे एका ताटामध्ये। त्यानंतर आपल्याला लागणार आहे 60 ग्रॅम चणा डाळ। चणा डाळ ही पण 60 ग्रॅम घ्यायची आहे मित्रांनो। 60 ग्रॅम घेतल्यावरती ती पण भाजायची आपल्याला। ही पण लाल होस्तोपर्यंत भाजायची आपल्याला, गोल्डन ब्राऊन कलर त्याला आला पाहिजे इथपर्यंत त्याला भाजायला लागतं। आणि हे मीडियम फ्लेमवरती हे पण भाजायचं आहे। फ्लेम जास्ती मोठी करू नका प्लीज। आणि हे फार महत्त्वाचं आहे की फ्लेम जास्ती त्याला जाळायचं नाही आहे आपल्याला, फक्त त्याला खरपूस भाजायचं आहे। पहा ते भाजून झालेले, ते एका ताटामध्ये बाजूला काढून घ्या। आता त्यानंतर आपल्याला उडद डाळ, अख्खी उडद डाळ घ्यायची। तुमच्याकडे अख्खी उडद डाळ नसेल तर तुम्ही दुसरी पण आपल्याकडे मिळते ती डाळ पण तुम्ही वापरू शकता। पण ही 125 ग्रॅम घ्यायची आपल्याला, त्याच्या निम्मी डबल घ्यायची ती। आणि ती पण अशी छान भाजून घ्यायची आहे मित्रांनो, लाल होस्तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे। याला सुद्धा हे खरपूस भाजणं ह्याची खरी ट्रिक आहे, टिप याची ह्यामधली तीच आहे की ते खरपूस भाजून घ्यायला लागतं। हे पाया। आणि त्यानंतर आता आपण त्यात काळी मिरी 1 चमचा आणि 1 चमचे जिरे टाकायचे। हे दोन्ही 1 चमचा घेतलेले आहे मित्रांनो। आणि हे पण असंच मंद ह्याच्यावरती भाजून घ्यायचं आहे आणि हे चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये 25-30 पानं कढीपत्त्याची टाकलेली आहेत, पाहू शकता तुम्ही। हे पण आता खरपूस भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवरती भाजायचे याला, पाहू शकता तुम्ही। हे भाजून झालेले आहेत, तर ते काढायचे। कढीपत्ता नीट भाजला गेला नव्हता मित्रांनो, त्यामुळे आपण तो सेपरेट भाजून घेतोय परत। तुम्ही पण कढीपत्ता सेपरेटच भाजा, त्या काळी मिरी आणि जिऱ्याबरोबर भाजू नका प्लीज। हे जरा नीट भाजले जात नाही, ते ड्राय व्हायला लागतात पानं, ते फार महत्त्वाचं असतं। म्हणून आम्ही ते पुन्हा भाजून घेत आहोत, पाहू शकता तुम्ही। हे भाजून घेतले पुन्हा। आता हे सर्व मटेरियल गार होऊन द्यायचं आहे मित्रांनो। हे गार होणं फार महत्त्वाचं आहे ग्राइंड करायच्या अगोदर। त्यानंतर आपण तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेऊ। थोडंसं 1 चमचाभर तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये 5-6 काश्मीरी मिरच्या आहेत आणि 3 संकेश्वरी मिरच्या आहेत। ह्या नीट व्यवस्थित भाजून घ्यायचं। याचं कातडं फार जाड असतं मित्रांनो ह्या मिरच्यांचं, त्यामुळे ते लवकर शक्यतो बारीक होत नाहीत, पाहू शकता तुम्ही। ह्या मिरच्या पहिल्यांदा आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्यात मित्रांनो, कारण याचं साल फार जाड असतं। कारण या मिरच्यांचं कातड जाड असल्यामुळे त्या ह्याच्यामध्ये ग्राइंड होत नाही, म्हणून पहिल्यांदा ह्याला ग्राइंड करून घ्यायचं। हे फार महत्त्वाचं आहे, महत्त्वाची टिप आहे ही। हे बघा पहिल्यांदा ते ग्राइंड करून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये बाकीचं आपलं जे सामान आपण भाजून ठेवलेलं होतं ते सगळं टाकायचं त्याच्यामध्ये आणि त्याची पूड करून घ्यायची। त्याबरोबरच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ आणि हिंग देखील टाकून घ्यायचं आहे मित्रांनो। आणि हे दळताना हे पहा, आता त्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे आणि मीठसुद्धा टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये। आणि आता हे वाटून ग्राइंड करून घेतलेले आणि हे दरदरीत ह्याला हे ग्राइंड करायचं, एकदम पावडर नाही करायची, दाताखाली आली पाहिजे तरच याची खरी टेस्ट। असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो। थँक्यू फॉर वॉचिंग। कळते आपल्याला।